ट्रॅडिशन अँड रिव्होल्यूशन या पुस्तकातील 27व्या प्रकरणात जे संवाद आहेत त्यांचा थोडक्यात आपण सारांश पाहू. पुपुल चर्चेला सुरुवात करतात. त्या म्हणतात, I wanted to ask whether there was only one question that needed to be asked by an individual which would open the door. असा कोणता एखादा एकच प्रश्न विचारला तर त्याच्या उत्तरात तुमची सर्व शिकवण येईल. सर्व प्रश्न त्या एकाच प्रश्नात येतील असा एखादा प्रश्न असू शकतो काय? इथे बी विचारतात, व्हॉट इज इट दॅट प्रिव्हेंट्स वन फ्रॉम सीइंग? म्हणजे कृष्णमूर्तींना अभिप्रेत असलेला सीइंग किंवा कृष्णमूर्तीला अभिप्रेत असलेले सीइंग ज्यामुळे कठीण वाटते किंवा ते समजत नाही असा कोणता अडथळा त्यामध्ये आहे का? खरं म्हणजे आम्हा सर्वांची हीच डिफिकल्टी आहे. पी म्हणाल्या, काही दिवसापासून कृष्णजी तुम्ही एका वेगळ्याच गोष्टीवर जास्त भर देत आहात. ती गोष्ट म्हणजे एखाद्या गोष्टीकरता विचार हे अत्यावश्यक असतात व एखाद्या गोष्टीकरता ते विचार हे अडथळा निर्माण करतात. देअर इज अ रिजन वेअर थॉट इज नेसेसरी अँड अ रिजन वेअर थॉट हॅज नो प्लेस. पण मला असं विचारायचं आहे की हे कशाच्या आधारावर ठरवल्या जाते? कोणतं असं मेकॅनिझम आहे जे ठरवते की इथे विचार हवे व इथे अजिबात विचार नको? कारण या ठिकाणी विचार हे केवळ भ्रम ठरतात आणि इल्युजन निर्माण करतात. कृष्णमूर्ती यावर म्हणतात की मी हे वारंवार अनेक ठिकाणी स्पष्ट केले आहे की दॅट इज द इंटेलिजन्स. इंटेलिजन्स इज दॅट क्वालिटी ऑफ माइंड or it is new moment of mind which can use the thought in a certain field and discard the use of thought in the another field at the same time. यावर यफ विचारतात, हे पहा कृष्णजी, तुमच्यात व आमच्यात फरक आहे. मला असे विचारायचे आहे की हा आपल्यातील फरक हा केवळ डिग्री ऑफ इंटेलिजन्स मुळे आहे काय? तुमच्या ठिकाणी जास्त व आमच्या ठिकाणी कमी अशा प्रकारचा हा भेद आहे का? हा फरक आहे का? अजून दुसऱ्या कुण्या एखाद्या फॅक्टरमुळे तर हा फरक पडत नसावा? कृष्णजी म्हणतात, हे पहा, आपल्याला फक्त इतकेच पाहायचे आहे की what is the essential in the field of and whether thought can operate sanely and efficiently in the whole field of knowledge, where it is necessary and not operate in the another field, and also realize its own limits, whether it brings chaos, misery. To understand the limits of thought is itself the emptiness. To understand the limits of thought is itself the emptiness and also go beyond thought. आणि हे जेव्हा कळतं कुठे विचार आवश्यक आहेत व कुठे विचार आवश्यक नाहीत, तेव्हा विचाराला आपल्या मर्यादा कळतात व मग तो आपणहून स्वतः माघार घेतो. यालाच कृष्णमूर्ती एम्प्टीनेस असे म्हणतात. देन थॉट व्हॉलेंटरीली सायलेंट. त्यांना म्हणजे विचारांना शांत करावे लागत नाही. तसे शांत करावे लागले
तर शांत करू पाहणारा विचारक म्हणून उदयाला येईल आणि विभाजनात्मक स्थिती निर्माण होईल. म्हणून नॉट मेड इट सायलेन्स बाय इफोर्ट, प्रॅक्टिस, कंट्रोल, मेडिटेशन इत्यादी इत्यादी हे काहीच उपयोगाचे नाही. आता मुख्य प्रश्न असा आहे की असं काय आहे जे की आपल्याला हे सर्व कळण्यापासून वंचित ठेवून फक्त अडथळा निर्माण करते. व्हॉट इज दॅट विच इज प्रिव्हेंट फ्रॉम दिस रिअलायझेशन? आणि असे रिअलायझेशन झाल्यामुळेच सायकोलॉजिकल काळाचा सुद्धा अंत होऊ शकेल व देन द मिझरी विल नॉट क्रिएट. म्हणून मुख्य प्रश्न हा आहे की कॅन द माइंड एम्प्टी इटसेल्फ ऑफ एव्हरीथिंग ऑफ नॉलेज अँड नॉट नॉलेज ऑल्सो? म्हणजे वाचीव, ऐकीव, सांगीव इत्यादी जमा ज्ञानापासून मुक्त होता येईल का? सायन्स, लँग्वेज इत्यादी मध्ये नॉलेजचे महत्व कुणीच अमान्य करत नाही. पण जेव्हा सायकोलॉजिकलच्या क्षेत्रात म्हणजे व्हॉट इज चिटकून न राहता व्हॉट शुड बीच्या कल्पनेत आपण जेव्हा रमतो तेव्हाच खऱ्या समस्येला सुरुवात होते. ह्या कल्पना अनेक प्रकारच्या असू शकतात आणि आपण अशा गोष्टींचीही कल्पना करू शकतो जी आपल्याला ही सत्यच आहे असे वाटू लागते, कारण तशा कल्पना अनेकांनी पूर्वी केल्या आहेत. त्यामुळे आपण शंका न घेता त्या बाबतीत हे असावेच असे समजतो. कृष्णमूर्ती ज्याला कंडिशनिंग ऑफ ह्युमन बिईंग असे म्हणतात, त्यात प्रमुख कंडिशनिंग हे आहे की ऑब्झर्व्हरला वेगळे समजणे, ऑब्झर्व्हरला ऑब्झर्व्ह पासून वेगळे समजणे हे प्रमुख कंडिशनिंग आहे. मी एखाद्या गोष्टीला जाणतो, मग मी निश्चित त्यापासून भिन्न आहे आणि मी जाणणाऱ्या गोष्टीपासून भिन्न असा जाणणारा आहे, म्हणूनच तर मी जाणू शकतो ना. मी शरीर जाणतो म्हणून मी शरीर नाही. मी मनाच्या हालचाली जाणतो म्हणून मी मन नाही. मी एखादी गोष्ट समजतो, एखादी समजत नाही, म्हणून मी बुद्धीपासून सुद्धा भिन्न आहे. पण कृष्णमूर्ती या विभाजनात्मक विषयी फ्रॅगमेंटेशन विषयी मुळात शंका घेतात व म्हणतात ऑब्झर्वर इज ऑब्झर्व, म्हणजे जो ऑब्झर्वर आहे असे आपण ड्यू टू कंडिशन मुळे समजतो तो तसा मुळीच नाही, फक्त तिथे ऑब्झर्वर्स आहे. आणि हे कळणे ज्याच्यामुळे शक्य होते त्याला इन्साइट किंवा इंटेलिजन्स असे म्हणतात. हे कळणे कुणाला असे होत नसते, तर ते फक्त कळणे असते. कुणाला म्हटले तर परत आपण कोण ह्याची कल्पना आपल्याला करावी लागणार. या चर्चेत कृष्णमूर्तींनी इंटेलिजन्सची फार चांगली व्याख्या केली आहे. इंटेलिजन्स इज दॅट द क्वालिटी ऑफ माइंड which can use knowledge when necessary in the field of factual factors but not use knowledge in the other field. Other field means in the area of psychological field. आणि ही चर्चा पुढे नेताना कृष्णमूर्ती विचारतात, can the mind empty itself of all that, and from that emptiness can knowledge operate when necessary and not operate when it is not necessary? Can the mind empty itself of everything of knowledge and not knowledge also? And from that emptiness can knowledge operate or not operate? Can the mind empty itself the whole content of the past so that has no motive? Can the mind empty itself, and can that emptiness use knowledge? Pick it up, use it, and drop it, but always remain empty. कृष्णमूर्ती एम्प्टीनेसची व्याख्या अशी करतात की emptiness in the sense of the mind being nothing, and emptiness which has its own moment, which is not measurable in the terms of time,
That moment can only operate in the field of knowledge and nowhere else. They are not two moments. या चर्चात पीनी एक अतिशय सुंदर प्रश्न विचारला व कृष्णमूर्तींनी 2 वाक्यातच त्याचे उत्तर देऊन आपली शिकवण ही पारंपरिक आणि साचेबंद अशा पारंपरिक शिकवणीपासून कशी वेगळी आहे हे दाखवून दिले आहे. पी विचारतात, व्हॉट इज द रिलेशनशिप ऑफ थॉट टू कॉन्शियसनेस? पी विचारतात, व्हॉट इज द रिलेशनशिप ऑफ थॉट टू कॉन्शियसनेस? यावर उत्तरादाखल कृष्णमूर्ती लगेच म्हणतात, आय डू नॉट अंडरस्टँड दिस क्वेश्चन बिकॉज थॉट इज कॉन्शियसनेस. बिकॉज थॉट इज कॉन्शियसनेस. इतकं स्पष्ट झाल्यावरही पी विचारतातच, इज देअर एनिथिंग एल्स? पहा, मानवी मन कल्पना करणे कधीच सोडत नाही. नकळत कल्पनेच्या आहारी जाते, कल्पनेच्या जाळ्यात अडकते. एनिथिंग एल्स ही खुमखुमी काही आपला पिच्छा सोडत नाही. म्हणून कृष्णमूर्ती एकदम उलट असा प्रश्न विचारतात, व्हाय डू यू पुट दॅट क्वेश्चन? व्हाय डू यू पुट दॅट क्वेश्चन? आणि अजून स्पष्ट करतात की पीने जेव्हा प्रश्न विचारला होता, व्हॉट इज द रिलेशनशिप ऑफ थॉट टू कॉन्शियसनेस, यावर कृष्णमूर्तीने स्पष्टपणे इथे म्हटले आहे की इट इज ए रॉंग क्वेश्चन. इट इज ए रॉंग क्वेश्चन. म्हणजे समझने वाले को इशारा काफी आहे. पण पी विचारतातच, व्हाय माय क्वेश्चन इज रॉंग? पी विचारतात, व्हाय माय क्वेश्चन इज रॉंग? कृष्णमूर्ती म्हणतात, देअर इज नो रिलेशनशिप बिटवीन थॉट अँड कॉन्शियसनेस. There is no relationship between thought and consciousness. There are no two. There are no two. Thought is not something separate from all this. म्हणजेच content of consciousness is consciousness. Consciousness is thought, pain, conflict, registration, memory, remembrance. Everything is the consciousness. या ठिकाणी एक थोडा विचित्र प्रश्न विचारतात. ते म्हणतात, आय से देअर इज ए स्पेस इन कॉन्शियसनेस. आय से देअर इज ए स्पेस इन कॉन्शियसनेस विच इज नॉट थॉट. पहा, परत मानवी मन कल्पना करणे कसे सोडत नाही, न कळत कल्पनेच्या जाळ्यात कसे अडकते. इज देअर एनिथिंग एल्स ची खुमखुमी आपला काही पिच्छा सोडत नाही. कृष्णमूर्ती इथे स्पष्टपणे सांगतात, आय डू नॉट थिंक इन कॉन्शियसनेस देअर इज एनी स्पेस. कृष्णमूर्ती इथे स्पष्टपणे सांगतात, आय डू नॉट थिंक इन कॉन्शियसनेस देअर इज एनी स्पेस. म्हणून जे के म्हणतात, कॉन्शियसनेस इज परसेप्शन, हिअरिंग, सीइंग, लिसनिंग, लर्निंग अँड मेमरी ऑफ ऑल दॅट अँड रिस्पॉन्डिंग अकॉर्डिंग टू दॅट मेमरी. ऑल दॅट इज कॉन्शियसनेस. And in that there is no space at all. And intelligence is not consciousness. आणि कृष्णमूर्ती इथे स्पष्टपणे बजावतात की डू नॉट ट्रान्सलेट इंटेलिजन्स एज अ गॉड, ब्रह्म, चैतन्य वगैरे वगैरे. कृष्णमूर्ती इथे अतिशय धोक्याची घंटी वाजवून आपल्याला सांगतात, डू नॉट ट्रान्सलेट इंटेलिजन्स एज गॉड, ब्रह्म, चैतन्य वगैरे वगैरे. नंतर डीने अजून एक विचारलं, द लँग्वेज ऑफ इंटेलिजन्स मस्ट बी डिफरंट फ्रॉम द लँग्वेज ऑफ थॉट. द लँग्वेज ऑफ इंटेलिजन्स मस्ट बी डिफरंट फ्रॉम द लँग्वेज ऑफ थॉट. जे के म्हणतात, इंटेलिजन्स हॅज नो लँग्वेज. इंटेलिजन्स हॅज नो लँग्वेज बट इट कॅन यूज द लँग्वेज. The moment it has language, it is back again in the field of that and the field of pattern. That intelligence is not personal. That intelligence is not personal. It is not mine or yours. यावर पी एक प्रश्न विचारतात, it may not be personal.
It may be not be personal, but it is focalized. Krishnamurti म्हणतात, no, it is only appears to focalize. It is like the holding the sea in the fist. It is the part of the sea, but it is not the sea. Namaskar.